चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. स्टार्टर्स आणि ते पण चिकनचं काय आठवतं? चिली चिकन. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिली चिकनची रेसिपी. ही टेस्टला तर फार छान असतेच आणि बनवायला पण एकदम झटपट बनते. तर चला बघूया चिली चिकन. आधी आपण चिकन मॅरिनेट करायला ठेवूया. हे मी 1/2 किलो चिकन घेतलं आहे आणि ह्याचे असे पीसेस केलेले आहेत. फार मोठे नाही आणि फार लहानही नाही. नेक्स्ट यात घालूया आपण आलं लसणाची पेस्ट 1 टेबलस्पून. नेक्स्ट 1 अंड. यानंतर 1 टीस्पून सोया सॉस, 1 टीस्पून विनेगर, 1 टीस्पून मीठ, 2 टेबलस्पून मैदा आणि 3 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर. हे सगळं छान मिक्स करून घेऊया. हे आपल्याला कमीत कमी अर्धा तास तरी मॅरिनेट करावं लागणार आहे, कारण त्याशिवाय त्या चिकन मध्ये ती छान टेस्ट येणार नाही. हे तुम्ही ओव्हरनाईट पण मॅरिनेट करून ठेवू शकता. आता हे मॅरिनेटेड चिकन आपण फ्राय करूया. मी हे फोर्क घेतले आहेत म्हणजे आपल्याला हे काढायला एक एक पीस काढायला इझी पडतं. असा गोल्डन कलर आला की हे आपण काढून घेऊया. बाकी चिकनचे पीसेस पण आपण असेच फ्राय करून घेऊया. हे चिकन पण रेडी झालेलं आहे. हे काढून घेऊया आपण आणि आता पुढची तयारी करायला घेऊया. चायनीज कुकिंग हे जनरली हाय फ्लेम वरती केलं जातं, पण आपण हे घरी करणार आहोत त्यामुळे फूड करपण्याचे चान्सेस असतात. मग मी काय करणार आहे, मी हे सगळे सॉसेस एकत्र करून ठेवणार आहे आणि मग ते एकत्रच घालणार आहे. सॉसेस मिक्स करायला मी घेणार आहे अर्धा कप पाणी आणि त्यात मी बाकी सगळे सॉसेस मिक्स करणार आहे. 1 टीस्पून विनेगर, 2 टीस्पून चिली सॉस, 2 टीस्पून सोया सॉस आणि 2 टीस्पून टोमॅटो केचप. हे सर्व आधी मिक्स करून घेऊया आणि आता यात घालूया 1 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर. हे पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. पॅन गरम झालाय, त्यात मी घालणार आहे 2 टेबलस्पून तेल. नेक्स्ट त्यात जाणार आहे लसूण. हा 2 टेबलस्पून लसूण आहे बारीक चिरलेला. 1 टेबलस्पून आलं, हे पण बारीक चिरलेलं आहे. मिक्स करूया. हे सगळं कुकिंग आपल्याला हाय फ्लेम वरती करायचं आहे. नेक्स्ट जाणार आहेत मिरच्या. साधारण 8 ते 10 मिरच्या आहेत या आणि फार तिखट नाही आहेत. नंतर 1 भोपळी मिरची. या कांद्याच्या पाकळ्या अशा मोकळ्या केल्या आहेत. तो 1 कांदा घेतला आहे मी, आपण घालूया. नेक्स्ट यात घालूया काळी मिरीची पूड 1 टीस्पून, अर्धा टीस्पून साखर आणि 1 टीस्पून मीठ. मिक्स करूया. आता हे जे आपण फ्राईड चिकन ठेवलेलं ते आपण ह्यात घालूया. पुन्हा एकदा मिक्स करूया. आता हा आपण जो मिक्स केलेला सॉस आहे तो ढवळून घेऊया, कारण यात कॉर्नफ्लोअर आहे आणि हा कॉर्नफ्लोअर जे असतं हे तळाला जाऊन बसतं आणि हे यात घालूया. आता हे आपल्याला फार जास्त शिजवायचं नाही आहे, फक्त चिकनला सॉस कोट होईल इतकंच मिक्स करायचं आहे. हे झालं आपलं चिली चिकन रेडी. आता ह्याला आपण गार्निश करूया पातीच्या कांद्याने आणि आता हे सर्व करायला घेऊया. तर पाहिलं ना, चिकन चिली किती सोपी आहे बनवायला. जे व्हेजिटेरियन आहेत ते याच प्रकारे सोया चिली पण बनवू शकतात. तर हे बनवायचं आहे आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजवानीला.